ए परशा, आरची आली बघ. ऐकत नाही आला तुम्हाला? काय म्हटलं? ह्या एका डायलॉग मधून लोकांची मने जिंकणाऱ्या लंगड्या म्हणजेच तानाजी गळगुंडेने चक्क न्यूड फोटोशूट केलाय. 2016 साली दिग्दर्शक नागराज मंजुळेने दिग्दर्शित केलेल्या सैराट या चित्रपटाने सिने इंडस्ट्रीमध्ये अभूतपूर्व कामगिरी केली. 90 कोटींची कमाई करून मराठी बॉक्स ऑफिसचे सगळे रेकॉर्ड सैराटने मोडून काढले. सैराट म्हटलं की डोळ्यासमोर येतं अर्ची आणि परशा यांच्या भूमिका. चित्रपटातील कलाकारांनीही उत्तम कामगिरी केली. आय लव्ह यू. सैराट मधल्या झिंग झिंग झिंगाट गाण्यावर सगळ्यांचेच पाय थिरकू लागतात. ग्रामीण भागातल्या परशा आणि लंगड्याने जीवाला जीव देणाऱ्या मैत्रीचं उत्तम उदाहरण या चित्रपटातून दिलंय. चित्रपटात परशाच्या मित्राची भूमिका करणारे अरबाज शेठ आणि तानाजी गाळगुंडे यांना सुद्धा प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं. लंगड्याची भूमिका करणारा तानाजी गळगुंडे हा मूळचा सोलापूरच्या बेबळे गावचा. तो गावी शेती करतो. सैराट नंतर त्याने माझा अगडबंब, फ्री हिट, दणका, मस्त या मराठी चित्रपटात सुद्धा काम केलंय. तानाजी गळगुंडे आता पुन्हा चर्चेत आलाय तो त्याने केलेल्या चक्क न्यूड फोटोशूटमुळे. तानाजीचा नुकताच एक न्यूड फोटो व्हायरल झालाय. त्यामध्ये तो न्यूड म्हणजे नग्न अवस्थेत दिसतोय. फोटोमध्ये तानाजीनं हातात काळी गिटार पकडलीय. फोटो शेअर करून त्याच्या कॅप्शन असं लिहिलंय, माझ्या पायांची रचना योग्य नाहीये पण माझ्या संगीताची नक्कीच आहे. मी स्वतःच्या सुरात उत्कृष्ट आहे कारण मी आहे. सैराटमध्ये एक गावरान मस्तीखोर भूमिका साकारणाऱ्या तानाजीचा फोटो सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतोय. प्रसिद्ध सेलिब्रिटी फोटोग्राफर तेजस नेरुरकरने हा फोटो काढलाय. रावण प्रोडक्शनचं कॅलेंडर दर महिन्याला काहीतरी हटके फोटोशूट करत असतं. काही महिन्यांपूर्वी हास्य जत्रा फेम वनिता खरातनं सुद्धा ह्या प्रोडक्शन अंतर्गत फोटोशूट केलं होतं. फिजिकली न्यूनगंड असणाऱ्या लोकांसाठी प्रेरक ठरणारे फोटोशूट करणं हे रावण प्रोडक्शनचं वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. स्वतःच्या अपंगत्वावर मात करून तानाजीने कॉन्फिडंटली स्वतःला प्रेझेंट केलंय. तानाजीच्या पुढील वाटचालीसाठी मराठी व्हायरल स्टार्सकडून खूप शुभेच्छा. कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनचं ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. मराठी चित्रपट, नाटक, TV, OTT अशा मनोरंजन क्षेत्रातल्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा मराठी व्हायरल स्टार्स.